नमस्कार, मी जयश्रेकर, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज चाललेलो आहोत आम्ही, थोडंसं बाहेर चाललेलो आहोत आणि कुठेच कुठे जाणार आहोत, कशासाठी जाणार आहोत तर ते नक्कीच कळेल. त्यासाठी ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्या दगडे वस्ती उल्यांनी जाऊन बसले अगोदर, आम्हाला चालत जावं लागले आणि चित्ता जगाडीने जाणार आहोत स्टँडवरती, मग आता पायपीट करावी लागतीये. चला, खूप उशीर झालाय वीरेंद्र. चला आता थेट गाडीच्या जवळ गेल्यानंतरच आम्ही बोलतो. डिवाइड करणं चालू आहे का? डिपार्टमेंट पाडतंय का ड्रेस साडी? गेलीस मम्मा पशी आहे. मी म्हणलं तू माणूस आहे कुठील सागर? तर आता प्रवासामध्ये थोडासा ब्रेक घेतला आम्ही, कारण सगळ्यात बसून तुम्ही पाय वगैरे दुखू नये. थोडासा एक छोटा ब्रेक घेतला होता, त्याला मग आमच्या सगळ्या महिला दाखवत होते. मला महिला दाखवते, ब्रेक घेतलाय ना, दिसतोय ना, दिसताय की बघ, दिसत पुरे सगळे, सगळ्यांनी पटपट आटोपलंय ना. दरवाजा उघडा की ब्रेक घेतलाय, दरवाजा लावून बसतात. उघडा करा, दार उघड बाई, दार उघड. सगळ्यांना दाखवते, ओळख करून देते कोण कोण आहे आमच्या ग्रुप मध्ये. भरपूर गाडी मग ते तर मेन महत्वाचं आहे. तिथंच खरं एन्जॉय आहेत की दिले. हो चाल, बसा मग, करा ट्रिप एन्जॉय. चला शेताई, चला. आणि ही आहे दुसरी गाडी. बघा सगळ्यांनी हाय करा, हाय हॅलो काय झालं का, ब्रेक झाला का म्हटला. ओके चला. आणि ह्या आहेत माझ्याशी फाउंडेशनच्या वैभाली मॅडम. विभाली, विभाली का? विभाली, मी वैभाली सेव्ह केलं. विभाली, विभाली क्षीरसागर. आणि यांचं दीपाली, दीपाली मॅडम. चला, मस्त एन्जॉय करतात माझ्याशी फाउंडेशन तर्फे बायका सवय नाही का, ट्रीप छान झाली, मस्त काय करतात ते. आणि आज ह्या स्किन काढल्या, व्यवसाय ट्रीप. अच्छा अच्छा, बिझनेसच्या दृष्टिकोनातून महिलांना व्यवसाय वाढवण्यासाठी प्रोत्साहन केलेलं आहे. त्याच्यासाठी एक कसा व्यवसाय करावा, कसा असतो, महिलांनी कशा पद्धतीने केलेला आहे. आणि मागच्या वेळेस तुम्ही जी आपलूस ट्रीप पाहिली ते सुद्धा मानदेशी फाउंडेशन तर्फे गेली होती, की डेअरी विषयी थोडीशी महिलांना माहिती. म्हणजे एखादी महिला लहान उद्योगातून, लहान शून्यातून कसा मोठा व्यवसाय करते, तिने केलेला व्यवसाय बघून आपल्यालाही प्रोत्साहन मिळेल म्हणून आपण हे व्हिजिट केलेली आहे. आणि मानदेशी फाउंडेशनचे भरपूर फायदे तर करायचे असेल तर नक्कीच करून घ्या. आणि तुमची लोणंदला संस्था आहे ना. चला, झालं का खाणं पिणं? आणि एक होती गाडीमध्ये घेतलेली आपण. तुमचं नाव सांगा, दाखवा दाखवा इकडे. अर्चना ताई, अय्यो डबा
खा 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 काय नाही प्रॉब्लेम ब्रेक त्याच्यासाठीच आहे. आणि पर्स मध्ये पैसे ठेवता बॅग ठेवली खरोखर बोलते माझे फक्त 200 रुपये मी म्हणलं असं अयो प्रियाची पैसे पर्स तू संगमनेर आहे संगमनेर आहे संगमनेर चला मग आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं आता मी सांगते फायनली आम्ही कुठे आलेलो आहोत तर आम्ही आलेलो आहोत माणदेशी फाउंडेशन ही एक संस्था आहे त्या संस्थेतर्फे आमची व्यवसाय ट्रीप आहे ही आणि सगळ्या लेडीजला थोडीशी व्यवसायाबद्दल माहिती हवी घ्यासाठी ट्रीप काढलेली आहे तर चला आता आलेलो आहोत आम्ही संगमनेर येथे म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये संगमनेर येथे आम्ही आलेलो आहोत आणि चला सगळ्या महिला आमच्या उतरलेल्या आहेत पाहू शकता महिला कशा पद्धतीने स्वतःचा व्यवसाय चालवतात कशा पद्धतीने कंपनी चालते तर जर महिलांना म्हणजे प्रोत्साहनपूर्वक हा व्हिडिओ आहे तर नक्कीच शेवट तुमचा पहा चला मार्केटिंग वाढवते मार्केटिंग वाढवल्यानंतर घरगुती कसं 7-8 किलो
मोठे नुसतं साईज दाखवलं तरी मला तरी
12 किलोच्या वर जर माल घेतला का नाही तर तुम्हाला कमी रेटमध्ये मिळतो. त्याला आर्यनच लेबल लावून 75 रुपये प्राईसच लेबल लागतं. ते जवळजवळ 350 रुपये किलो जातो. असं तुम्हाला 180 रुपये किलो भेटतो. व्हॅक्युम पॅक हे साधं पॅकिंग आहे तुम्हाला दिले आणि मग दुकानदारांना ह्यांना दाखवलं तर त्याच्या पाठीमागे तुम्हाला कमिशन मिळू शकतं. प्रतिक्रिया जर व्यवसाय करायचा असेल तरी तुम्ही इथून माल पुरवून तुम्ही तुमच्याकडून माल घेऊन आम्ही करू शकतो व्यवसाय. हां धन्यवाद. आज जायचं आता चलो मग ठाकरा कंपनी आम्ही पाहिलेली आणि महिलेने सुद्धा हा उद्योग छोट्या ह्याच्यातून उभा केलेला आहे आणि इथपर्यंत आता तो उद्योग वाढलेला आहे. खूप छान असा बिझनेस त्यांचा चालू आहे आणि त्याचीच व्हिजिट करायला आम्ही आलो होतो. तर थोडीशी शॉपिंग आम्ही केलेली आहे, काही खाकरे घेतलेले आहेत आणि भणं घेतलेलं आहे, चकली घेतलेली आहे. म्हणजे त्यांचं जे प्रोडक्ट आहे ते आम्ही खरेदी केलेलं आहे. आणि जर कोणाला असा उद्योग करायचा असेल किंवा इथं तयारसुद्धा माल मिळतो. आणि चला आता मसाला कंपनी वगैरे पाहिजे आहे तर त्यासाठी ब्लॉग हा कंटिन्यू पहा. चला मसाल्याकडे मी काढतीये, मी काढते तुम्हाला बरोबर तुमचा पॉइंट पकडणार मी. तुमचा व्हिडिओ पॉइंट वर काढणार. नाही महिला उद्योजक आहेत नाही का, त्यांचा पण स्वतः मिरचीचा बिझनेस आहे आणि मसाल्याचा सुद्धा. अर्चनताई तुमचे जरा तुमच्या इथे व्हिजिटला कधी आणू नक्की माझ्या आधी कोण मस्त तूच. हो तेच ना, पण अहो रेडीमेड आहे. तुम्ही पण करता ना? पहिली बॅच गेलेली बॅच चाललेली काय कंपनी पाहण्यासाठी. जेवणच नसेल झालं गुलाबजामुनचं पॅकिंग. हा त्याच्यामध्ये आपण काय असं पाहिजे असेल की किंचीचं मेसेज सेट करायचं आणि ह्या कॉन्वेअर वरून पाऊच पास केलं ह्या हेड मधून मी त्याच्यावर प्रिंट होऊ शकतो. त्याला लागणारे जिरा ते मसाला भाजून तिथं त्याचा पाला केला जातो. त्यानंतर हे मोठं मशीन आहे त्याला पलवलायझर म्हणतात. हे मोठं आणि छोटे दोन्ही पलवलायझर आहे. मसाले मिरची हळद धना जे काही दळण्याचं काम ते मशीन करतं. भाजलं त्याच्यात जातं, दळल्यानंतर तसा तो पावडर तयार होते. त्यानंतर त्याला चाळणीचं मागं मशीन आहे, त्याच्या मशीन मधून फिरवून काढून
ड्रमामध्ये असं भरून ठेवलं जातं, नंतर पॅक केलं जातं. जसं की काश्मीरी मिरची पावडर पॅकिंग केलेली आहे, गोडा मसाला पॅकिंग केलेला आहे, नंतर मॅन्युअली पॅकिंग मसाले पॅकिंग केले. आज मताय तुम्ही बघा मसाले पॅकिंग पॅकिंग हे पॅकिंग करून ठेवलेले विक्रीसाठी घेते. त्यांची मसाल्याचे ठरवत ठेवले. पुढे या हे सगळं लोणचं स्टोअर करून ठेवलं जातं इथं. पहिरीच्या सीझनला पहिरीचं, मिरची सीझनला मिरचीचं, सीझन वाईज लोणचं तयार करून इथं ड्रमामध्ये स्टोअर करून ठेवलं जातं. नंतर पाहिजे असं मग विक्री करता आपल्याला असे 5 किलोच्या हॉटेल करता भरणे, छोट्या 1 किलोच्या अर्धा किलोच्या भरणे हे करून विक्री केलं जातं. असं गुलाबजाम मिक्स वगैरे असं पॅकिंग केलं जातं. हे सगळं माणदेशीच्या ग्रुपच्या महिलांना 40% डिस्काउंटमध्ये बाहेर विक्रीला उपलब्ध आहे. जसं की फॉर एक्झाम्पल हा मटन मसाला आहे, हा 160 रुपयाला आहे, पण हा माणदेशी महिलांकरता आपण पुढं 100 रुपयामध्ये देतो. तर गोडा मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला आहे, पापड आहेत, गरम मसाला आहे, अशी बरीचशी प्रॉडक्ट. कांदा लसूण मसाला, कांदा लसूण हा कांदा लसूण मसाला मिसळण्याचा मिक्सर आहे. कांदा लसूण मसाला ह्यात मिसळला जातो. त्यानंतर तुम्ही घरचा कांदा मसाला असतो त्यात असे गुठळ्या गुठळ्या असतात ना, गाठी गाठी असतात, ते फोडण्याचं काम हे मशीन करतं. फोडल्यानंतर असा फ्री फ्लो होतो बरोबर. तुमच्या घरच्या चटणीसारखी चटणी फक्त फ्री फ्लो असते, कारण पुढे विकायला लागते ना आम्हाला. पॅकिंग करताना ती फ्री फ्लो पाहिजे म्हणून ते फ्री फ्लो क्लिक करते. लोणची मशीन आहे ती, लोणचं मिक्स करायचं आहे, पॅकिंग आहे. त्याच्यामध्ये कांदा भाजला जातो 2 तास. भाजल्यानंतर एक रात्र पूर्ण त्याच्यात थंड होतो. त्यानंतर ते समोरचं मिक्सर त्याच्यामध्ये आदळ करतो, कोपरं वगैरे बारीक करून पराठा घातल्यानंतर त्या समोरच्या मिक्सरमध्ये गर्दी चालली आहे सगळ्यांची. पहिला स्टोर आहे आणि तुम्ही कंपनी बघितल्यानंतर काय खरेदी करायचं असेल तर मसाले वगैरे पापड वगैरे घेऊ शकता लंच वगैरे. तर काय खरेदी आम्ही केलेली आहे, काय मसाला घेतलेला आहे, पापड घेतलेले आहेत. कुठे करायचं आहे ना ती पाहू शकता. पापड काय घेतलेले आहेत थोडी म्हणते की आम्ही तो पर्यंत तिकडे जेवायला बसणार ना. या जेवायला म्हणा, या जेवायला काय खाणार? पुरी भाजी, पुरी भाजी, पुरी भाजी. वेटिंगला आहेत, चला आम्ही बसतो तिकडे. नाही चल की बाहेर बसलो आम्ही, चल नको नका. कुठल्या तर्फे आला? बिबट्याला चालला लपून बसूया.
आम्ही सासर मध्ये सांगू तर मसवडकर म्हणून मशिनरी आहे, तिथे वेगवेगळ्या पद्धतीच्या मशिनी मिळतात. हो ते काय मुलगी मुलगी असते त्यांच्या, त्या पॉपकॉर्नची आहे ना. क्रीमचे नाव सांगत आहे का ह्याची? पिठाची चक्की आहे ती. हे काय आहे ना याच्यावरती? नाही, किंमत नाही आहे, किंमत नाही आहे. हा पण डंकच आहे, तीन पारीच आहे दिसतो. पुरवडे पहिली बसून ठीक आहे. चपाती पापड चपाती खायची. तो मी तर छोटा काय आठ पंच्याहत्तर शेवई मशीन. अगं ही चहाची चक्की मशीन मशीन हाताने करायचं आगळ तसं राहायचं पडत ना आपलं की. हे कुठली आहे? लाल पावडर छोटं पापड पापडाच नाही का? पापड मेकर वगैरे छोटे किती पर्यंत बसतो? छो पापडाचं छोटं घरगुती आपण झाला घेतो. चाळायची नाही खाली घेऊन चाळतात वाटत. मिक्सर आहे ना, डायरेक्ट बारीकच होतो. डायरेक्ट चाळ बघ आता मसाले आता बघ सेपरेट मसाले तो डायरेक्ट मिक्स करूनच मिळणार आपल्याला. कांदा लसूण वगैरे वीरेंद्र लहान इकडं त्यात खारे खोबरं वगैरे सगळं मसाला दुबी शकता. एवढी मोठी लांब मशीन आहे ती पट्टीच पळती ना खीर. आता लागणार ते डायरेक्टच घालणार तो, ती पट्टीच जाते डायरेक्ट. तिकडे गेले
लाटून डायरेक्ट पुढे जातो पुऱ्यांसारखं ग्लास ना पहिले पुऱ्या करायच्या परत चाललं कटिंगला सेटिंग आहे असं तो की हा किती हे करायचा किती नाही तो प्लेट त्यात मला अजिबात ताम उतरत नाही कशामध्ये याच्यामध्ये मशीन मध्ये ताम उतरू नये म्हणून करतो ना आपण हा हे पण धुवू शकतो का मशीन त्याच मशीन मध्ये का डाळी पण चेक कर किती नाही ही मशीन किती नाही पकडायचे असं मला असं वातावरण आवडतं शंभर वेळा काय बघते आता नवीन मी नाही मी हाय बघे काय साडी साडी मला साडी पाहिजे नऊवारी माझ्या दुकानात नऊवारी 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 गेली इकडं वीरा वीरा चल बाय ये घरी बाय छान घर त्यांचं ना बघा आम्ही किती वेळ बघतो ते आईचं घर आईचे पण ते आधी तर तुम्ही काल पाहिलंच असेल की मांदेशी फाउंडेशनतर्फे आमची व्यावसायिक ट्रिप गेली होती सातारा जिल्ह्यामध्ये नेली होती ही ट्रिप आणि त्यातून आम्हाला ही व्यावसायिक ट्रिप जी नेली होती त्यातून आम्हाला बरंचसं मार्गदर्शन मिळेल यासाठी ही ट्रिप काढण्यात आली होती तर मांदेशी फाउंडेशन असं सतत महिलांसाठी काही ना काहीतरी कार्य करत असते आणि जर तुम्हीसुद्धा या एरियात असेल तर नक्कीच याचा लाभ घ्या त्यांचे बरेच कोर्सेस वगैरे आहेत त्यातून आम्ही एक पार्लरचा कोर्स केलेलाच आहे आणि थोड्या पैशामध्ये भरपूर काही शिकण्यासारखं असतं तर मांदेशी फाउंडेशन यासाठी सतत तत्पर असते आणि त्याचा लाभ नक्कीच घ्या तर काल आमची ट्रिप नेलेली होती तर ही ट्रिप जी व्यावसायिक ट्रिप होती तर त्यातून महिलांना काहीतरी मार्गदर्शन मिळेल तर काहीतरी गोष्टी करता येतील यासाठी ही ट्रिप काढण्यात आली होती कारण दुसऱ्याचा अनुभव हा फार महत्त्वाचा असतो यासाठी आम्हाला त्यांनी मसलेची कंपनी खाकरा कंपनी दाखवली काही व्यक्तींनी स्वतःच्या मेहनतीमधून तो व्यवसाय पुढे छोट्यामधून मोठा व्यवसाय निर्माण केलेला होता तर हेच मार्गदर्शन आम्हाला मिळावे यासाठी आम्हाला ही ट्रिप काढण्यात आली होती जेणेकरून महिलासुद्धा काही स्वतःचा बिझनेस करण्यासाठी त्या दृष्टीने विचार करतील आणि तेच आम्हाला एक त्यातून मार्गदर्शन मिळेल की तो व्यवसाय कशा पद्धतीने करावा अशा व्यावसायिक ट्रिप बऱ्याच ठिकाणी त्यांनी येतात मागच्या वर्षी तुम्ही पाहिलंच असेल की आमची व्यावसायिक ट्रिप ही अकलूजला गेली होती तिथे आम्ही दूध डेअरी जो प्रकल्प आहे तो पाहिला होता की कशा पद्धतीने दुधापासून अनेक प्रॉडक्ट आपण निर्माण करू शकतो आणि मशिनरी वगैरे त्यांनी आम्हाला दाखवल्या होत्या जेणेकरून आम्हाला स्वतःचा काही बिझनेस करायचा असेल तर तो खूप फायदेशीर ठरेल त्याचं मार्गदर्शन आम्हाला महत्त्वाचं ठरेल यासाठी अशा पद्धतीने अनेक व्यावसायिक ट्रिप काढत राहतात तर आणि काल मला जो व्हिडिओचा एंड आहे तो करणे पॉसिबल झालं नाही त्यासाठी मी आज करते आहे तुम्ही पाहिलाच असेल की कालचा ब्लॉग मी तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन मिळेल किंवा यातून महिलांना काहीतरी वेगळं घेता येईल अशा पद्धतीने नवीन काहीतरी शिकता येईल
तर त्यासाठी कालचा ब्लॉग मी केला होता आणि आम्हाला सुद्धा जे मार्गदर्शन मिळालं आहे ते सुद्धा कुठेतरी सेव्ह राहील आणि आम्हाला सुद्धा ते नंतर फायद्याचं ठरेल की जेणेकरून कोणाला काही व्यवसाय करायचा असेल तर त्या दृष्टीने ते मार्गदर्शक ठरेल आम्हाला. यासाठी कालचा ब्लॉग मी केलेला होता आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच जी मानदेशी फाउंडेशनतर्फे आम्ही लाभ घेऊ तर ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करेल जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याचा काहीतरी थोडाफार फायदा होईलच. तर चला मग आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय.